वाढदिवसाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा। तशाप्रमाणे वार्षिक जे आम्ही या वाघराचे हनुमानला आता 6:15 सकाळी आम्ही पाळण्यात घातलेला असा। सगळ्यांना या भक्तांना या पाळण्यात घातलेल्या पूजाचे फळ मिळवत आणि उत्तरोत्तर अभिवृद्धी करतो। असेच प्रमाणे वार्षिक आम्ही जे करत येलेलं असा। आता पंचामृत अभिषेक जातले देवाक मूर्ती प्रतिष्ठापन केलेले। तसेच प्रमाणे नंतर महामंगल आरती जातले। तसे प्रमाणाने मागीर पालखीची पूजा जाऊन पालखीची मिरवणूक काढतले। हांगासून रामाच्या देवळापर्यंत सगळे वयतले। सगळे भक्तांनी त्याच्यामध्ये बी भाग घेवपाचो आणि एकांक सुमार पावतले देवळान। त्याच्या नंतर अन्नप्रसाद चालू जातले। 5 पर्यंत अन्नप्रसाद असतले आणि सांजचे विशेष 7 ओकळी म्हणून एक पूजा असा। हे मारुतीचे ती प्रीती असा ती पूजा ते काही करीना हांगा करता। तुम्ही येऊन पया आणि सगळ्यांनी आशीर्वाद घ्या तुझेही। आणि आजच्या दिनी सगळे उत्सवाक सगळे भक्तजन भावानं येऊन दर्शन घेऊन अन्नप्रसादाचे लाभ घेऊन आणि प्रत्येक लोकांनी आपले जे मारुतीचे जन्माचे खुशीत सगळ्यांनी आजच्या दिनी भाग घेऊया म्हणून वार्षिक प्रमाणे हांव ह्या देवळाचं मंजुनाथ भट म्हणून तुमच्याकडे प्रार्थना करून मागू येता। देव बरे करू।